आरोग्यमंत्री राजेश टोपे हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती पोहोचलेले आहेत आणि इथे पाहणी देखील करत आहेत. हॅलो चेक 1 2 3 4. राजेश टोपे हे सीएसटीच्या टर्मिनस असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, या ठिकाणी प्रवाशांची गर्दी वाढत आहे. लोकल सेवा देखील किती प्रमाणात गर्दी आहे हे पाहण्यासाठी स्वतः राजेश टोपे यांनी या तिकडचा दौरा केलेला होता आणि आपल्यासोबत आता ते बोलण्यासाठी आहेत. तसाच एक प्रश्न आहे की होम क्वारंटाईन असलेले जे शिक्के मारलेले जे अनेक प्रवासी आहेत, नागरिक आहेत, ते सहजपणे सार्वजनिकरित्या फिरताना दिसत आहेत. सर, काय सांगाल की आत्ता तुम्ही हा जो दौरा केलेला आहे काय पाहिलं, किती गर्दी आहे, कमी झाली आहे का? नाही, मुख्यतः मला असं म्हणायचं की मला सकाळपासून आणि कालपासून फोन्स आहेत. मी माननीय मुख्यमंत्र्यांच्याही लक्षात आणून दिलं की रेल्वेज पॅसेंजरमध्ये गर्दी खूप, म्हणजे पॅसेंजर म्हणजे हे आपले जे मेल्स आहेत या ठिकाणी गर्दी खूप जास्त झालेली आहे. म्हणून मी एक त्याचा एक जनरल कळवलं की बाबा इथे जास्तीच्या ट्रेन्स पाठवून लवकर इथला जो काही जाणारा वर्ग आहे तो जाऊ दिला पाहिजे असं माझं मत आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे त्या पद्धतीनं वरसुद्धा कळवलं पाहिजे की इथले लवकर लोक गेले पाहिजे. मी जे लोकल्सचं बघितलं तर लोकल्समध्ये आता गर्दी थोडी कमी झाल्याचं दिसतं आहे. इथं स्टेशन मास्टर इथे आहेत आणि स्टेशन मास्टरशी सुद्धा मी चर्चा केली. त्यांचं म्हणणं आहे की 20-25% गर्दी कमी आलेली आहे, म्हणजे राहिलेली आहे. आता 60-70% गर्दी कमी झालेली आहे. तर तिथं फरक दिसतो आहे पण इकडं फरक नाही आहे. त्यामुळे दोन्हीचंही जस्ट लक्षात घेऊन आपल्याला हे जे काही आपल्याला मुख्यतः आता तुम्ही जसं म्हणाले की बाबा ज्यांना शिक्के मारले ते सुद्धा इथं दिसले, तर अशा पब्लिक प्लेसेसमध्ये ते होम क्वारंटाईनचे लोक येऊ नयेत हीच त्यामागची महत्त्वाची अपेक्षा आहे. तर जिथे होम क्वारंटाईनचे लोक अशा पब्लिक प्लेसेसमध्ये दिसले, मला वाटतं त्यांना ताबडतोबीनं आपल्याला कंपल्सरी जिथं क्वारंटाईन करतो आहे तिथे घेऊन गेलं पाहिजे असं माझं मत आहे. सर, आज सकाळपासून 3-4 केसेस आले. एक तर इगतपुरीला 3-4 जणांना घेतलं, मरोळमध्ये एका BST बसमधून एकाला घेतलेलं आहे, आणि आत्ताची जर बातमी बघितली तर 8 जे आहेत त्यांना लोकमान्य टिळक टर्मिनसमधून बाहेर घेण्यात आहे. आणि लोकमान्य टिळक टर्मिनसमधून जे प्रवासी आहेत त्यांचं म्हणणं आहे की त्यांना विमानतळावर कोणत्याही प्रकारच्या सूचना दिल्या नाहीत, फक्त हातावर स्टॅम्प मारले आणि पाठवून दिलं. ते अलाहाबाद येथे राहणार आहेत, मुंबईला त्यांचं काही नाही. अशी माणसं जेव्हा आपल्यामध्ये मिसळत आहेत त्यामुळे नक्कीच हा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता वाटत नाही का? नाही, हे असं जनरल पब्लिक प्लेसेसमध्ये होम क्वारंटाईनचे लोक मिसळावे ते बिलकुल अपेक्षित नाही आहे. ते कळाल्यामुळेच मी आज इथे आलो आहे. खऱ्या अर्थीने तुमचाच फोन आला होता त्यामुळेच मी इथे आलो ताबडतोबीनं की एक्झॅक्टली काय परिस्थिती आहे. आणि मी इथे बॉम्बे हॉस्पिटलला आलो होतो त्या दृष्टिकोनातून म्हटलं येऊन लवकर भेट द्यावी. तर आज मला वाटतं की एअरपोर्ट अथॉरिटीला स्पष्ट कळवलं पाहिजे की अशा पद्धतीनं होम क्वारंटाईन लोक त्यांना घरी पोहोचवण्याचं सुरक्षित व्यवस्था केल्याशिवाय त्यांना असं त्यांच्या मर्जीवर सोडू नये एवढं तरी मला नक्की वाटतं. एक तर त्यांना खात्रीपूर्वक आयसोलेटेड, एक तर त्यांच्या गाडीमध्ये म्हणा किंवा एकत्र बसमध्ये सगळ्या होम क्वारंटाईन केलेल्या लोकांना एकत्र कुठंतरी व्यवस्थित घेऊन जाऊन त्या ठिकाणीच त्यांचं घेऊन जाणं गरजेचं आहे. कारण अशा पद्धतीनं जनरल सोडून देणं हे मला वाटतं चुकीचंच आहे. ते मी जरूर दुरुस्ती करायला नक्कीच लावेल. सर, आपल्याकडे बघितलं होतं की म्हणजे कठोर कारवाई केल्याशिवाय कोणी त्याच्याकडे गजवत नाही आहे, काही अशा लोकांवर कठोर कारवाई करण्याची काही अपेक्षा काही नाही? मला एक वाटतं की होम क्वारंटाईनच्या लोकांना त्यांचं उघड पब्लिकमध्ये फिरण्याचा होणारा परिणाम हा त्यांना नक्कीच सांगण्याची गरज आहे. कारण स्वतः सेल्फ डिसिप्लिन असल्याशिवाय ही गोष्ट त्यांना कळणार नाही. जरूर त्यांना उचलून आपण कुठल्याही परिस्थितीत जिथं कंपल्सरी क्वारंटाईन करतो आपण तिथेच आपण घेऊन जायला पाहिजे. मी तसं सांगणार आणि तशा पद्धतीच्या सूचना देईल. धन्यवाद सर. हे होते राजेश टोपे आणि त्यांनी जी आपल्याशी बातचीत केली आहे त्याबद्दल ह्याबद्दल काहीतरी कारवाई करतीलच. व्हिडिओ जर्नलिस्ट अशरफसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.